हाय हॅलो एस.एम. क्रिएशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पुरणाची पोळी बनवणार आहोत. तर आता मी इथे 2 वाट्या हरभऱ्याची डाळ मोजून घेणार आहे. हे बघा, ही 1 वाटी, ही 1 वाटी मोजून घेतली आणि ही एक दुसरी वाटी, अशा आपण 2 वाट्या हरभऱ्याची डाळ मोजून घेणार आहोत. इथे बघू शकता मी कुकरमध्ये आता डाळ टाकून घेतलेली आहे. इथं छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2-4 पाण्याने. आता याच्यात आपण चला याच्यामध्ये आपण आता पाणी टाकून घेणार आहोत. 2 वाटीच्या डाळीसाठी आपण 2 तांबे पाणी टाकून घेणार आहोत. 1 तांबे मी टाकून घेतला आणि हा एक दुसरा तांबे. 2 वाटी झाकण लावून याला 5-6 शिट्ट्या छान होऊ द्यायच्या आहेत. इथे बघू शकता मी आता झाकण लावून घेतलेलं आहे. गॅस पेटवून आपण त्याच्यावर आता हे कुकर ठेवून देणार आहोत. इथे बघू शकता आता आपण पुरणाची डाळ अशी छान आपली शिजून झालेली आहे. आता ही चाळण्यात आपण काढून घेतलेली आहे. हे पाणी निथळून घ्यायचं आहे कटाच्या आमटीसाठी. आता या पुरणाला आपण साखर टाकून शिजून घेणार आहोत. आता इथे बघू शकता आपण ही डाळ मी ह्या कुकरमध्ये टाकूनच अशी घोटून घेणार आहे, मॅश करून घेणार आहे. इथे बघू शकता मी इथे कुकरमध्येच असं मॅश करून घेतलेलं आहे. आता मी कटाच्या आमटीसाठी अर्धी वाटी डाळ काढून घेतलेली आहे. इथे बघू शकता. आता याला मी याच्याने असं छान मॅश करून घेतलेलं आहे डाळीला. आता याच्यात साखर टाकून आपण शिजवून घेणार आहोत या पुरणाला. मी आता इथे दीड वाटी अर्धी वाटी आपण आमटीसाठी काढून ठेवलेलं आहे. 1.5 वाटी मी ते साखर टाकून घेणार आहे. साखर आणि जायफळ आणि विलायची टाकून घ्यायची याच्यामध्ये. याला आपण छान शिजवून घेणार आहोत. इथे बघू शकता मी 1 वाटी साखर टाकून घेत आहे आणि अर्धी वाटी 1.5 वाटी मी 2 वाटी पुरणाची डाळ टाकली होती. तर मी अर्धी वाटी आता आमटीसाठी काढून घेतलेली आहे बघू शकता. आणि 1.5 वाटी आता हे आपलं डाळ उरलेली आहे. आता याच्यात मी 1.5 वाटी साखर टाकून घेतलेली आहे. याला आपण छान आता शिजवून घेणार आहोत. इथे बघू शकता आपण साखर टाकून झाल्यावर असं पातळ झालेलं आहे इकडं. आता याला थोडं घट्ट होईपर्यंत आपण याला शिजवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी आता विलायची जायफळ टाकून घेतलेलं आहे. इथे बघू शकता आपलं इथे छान असं आता घट्ट होत आलेलं आहे पुरण. बघू शकता अशा पद्धतीने त्याला छान घोटून घ्यायचं आहे. आपण याला न दळताच आपण आता याचं पुरण तयार केलेलं आहे. असं घोटून मॅश करून आपण गिलासाने पण त्याला असं घोटून घेतलं आहे थोडं. याला आपण दळलेलं नाही ह्या पुरणाला. तर चला बघू शकता अशा पद्धतीने आता आपलं छान असं कोरडं पुरण तयार झालेलं आहे. असं सारखं हलवत राहायचं आहे मीडियम गॅस करून. हे बघा, न वाटता न दळता आपलं पुरण असं छान तयार झालेलं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीचं पुरण तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर मी आता तुम्हाला पुरणपोळी करून दाखवणार आहे. इथे बघू शकता आपलं असं छान घट्ट पुरण तयार झालेलं आहे. आपण हे पुरण वाटलेलं पण नाही आणि दळलेलं पण नाही. असंच आपण असं मॅश करून असं हे पुरण छान असं घोटवून घेतलेलं आहे. बघू शकता असं छान पुरण आपलं तयार झालेलं आहे. मी 1 वाटी घेतलेलं, 1 वाटी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याला आपण छान मळून घेणार आहोत. इथे बघू शकता आता आपण थोडं पाणी टाकून मळून घ्यायचे अशा पद्धतीने. आता हे पीठ आपण पुरणपोळीसाठी योग्य असं मळून घेतलेलं आहे. तर चला आता आपण याच्यात मी 10 मिनटं थोडं बाजूला ठेवणार आहे मोरण्यासाठी. तर चला आता आपण पुरणाची पोळी बघूयात कशी करायची ते. पुरणाची मी गव्हाच्या पिठाचीच बनवते. याच्यात मी मैद्याचं पीठ अजिबात टाकलेलं नाही आहे. तर कशी बनवायची ते आपण बघूया. गव्हाच्या पिठाची पण पुरणपोळी छान बनते. तर याला 10 मिनटं आपण आता मळून घेणार आहोत. या पिठाला भिजवून घेणार आहोत. भिजू द्यायचं याला, चांगलं मरू द्यायचं आहे. चला तर आता आपण पुरणपोळी बनवणार आहोत. आपलं 10 मिनटं झालेलं आहेत पीठ भिजून.
आता आपण पुरण अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे। आता आपण तवा पण ठेवून घेतलेला आहे गॅसवर। तर चला आपण पुरणपोळी कशी बनवायची इथे बघू शकता। मी आता पुरणाचा गोळा असा करून घेतलेला आहे। हे पण पुरण आपण पीठ एवढं गोळा करून घ्यायचं आहे, मळलेल्या पिठाचा आणि पुरणाचा पण एवढा गोळा करून घ्यायचा आहे। आता याची आपण पारी बनवून घेणार आहोत। बघू शकता मी आता असे छान असं पारी बनवून घेतलेली आहे। आता ह्या पारीमध्ये आपण हा गोळा ठेवून घ्यायचा आहे।